दोन प्रकारचे छापे आयटी विभागाने टाकले आहेत। त्यातल्या पहिल्या छाप्याच्या संदर्भात त्यांनी एक प्रेस नोट काढली आहे जी मला असं वाटतं अत्यंत गंभीर आहे आणि मला तर असं वाटतं की माध्यमांनाही कदाचित त्याचं गांभीर्य लक्षात आलेलं नाही, कारण 1050 कोटी रुपयाची दलाली कशाला म्हणतात ही त्याच्यामध्ये कागदपत्र सापडले आहेत, त्याचे पुरावे सापडले आहेत, याच्यामध्ये बदल्या आहेत, याच्यामध्ये टेंडर आहेत, याच्यामध्ये मंत्री आहेत, याच्यामध्ये अधिकारी आहेत। त्यामुळे महाराष्ट्रात नव्हे देशातला सगळ्यात मोठा अशा प्रकारचा हा पुरावा या रेड्समध्ये सापडलेला आहे। आता एजन्सी त्या संदर्भात अधिक खुलासा करेल, त्याच वेळेस आपल्याला समजेल, त्यापेक्षा जास्त माहिती नाही, पण अत्यंत गंभीर आहे। अशा प्रकारच्या सगळ्या रेड्स नंतर पुरावा मिळाल्यानंतर त्याला राजकीय स्वरूप देणं हे चुकीचं आहे। आणि त्यासोबत काल परवा ज्या रेड झालेल्या आहेत, 5 साखर कारखाने ज्यांच्या विक्रीच्या संदर्भात तक्रार होती, ज्याची चौकशी झाली, चौकशीमध्ये विक्रीची प्रक्रियाही चुकीची आहे आणि त्याहीपेक्षा विकत घेताना जे फंड्स आले आहेत हे फंड्स चुकीच्या पद्धतीनं आले आहेत। तुम्ही काळ्या पैशावर टॅक्स भरून किंवा या ठिकाणी ब्राइबचा जो पैसा असतो, लाचेचा जो पैसा असतो, त्याच्यावर टॅक्स भरून तो पांढरा करू शकत नाही, हा नियम आहे। त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस एखादा कारखाना विकत घेता त्यावेळी त्या कारखान्याचा जो काही तुम्ही खरेदीचा पैसा आहे हा योग्य पैसा असला पाहिजे, पण तक्रारी अशा होत्या की या कारखान्यांच्या खरेदीच्या वेळी ज्या कंपन्यांमधून पैसा आला आहे तो पैसा काही योग्य नाही आहे आणि म्हणून याची चौकशी ही या ठिकाणी आयटी विभागाने केली। आणि त्यानंतर या कंपन्यांचे जे डायरेक्टर्स होते त्या डायरेक्टर्सकडे हा छापा टाकण्यात आला आहे। त्यामुळे पवार कुटुंबावर छापा टाकलेला आहे चुकीचं आहे, कारण पवार कुटुंबात अजून लोक आहेत, ते वेगवेगळे बिझनेसेस करतात, त्यांच्यावर कुठलाही छापा टाकण्यात आलेला नाही आहे। या 4-5 ज्या काही साखर कारखाने आहेत ज्याच्यामध्ये काही व्यवहार झाले अशी माहिती आयटी कंपनी आयटी विभागाकडे होती, त्याच्या डायरेक्टर्सवर टाकलेले छापे आहेत, याला कुठल्याही परिवाराशी जोडून पाळणं हे अयोग्य आहे।